हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण बघणार आहोत झणझणीत मालवणी कुळथाची आमटी. तर ही कशी बनवायची ह्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडली असेल रेसिपी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यासाठी ना मी कुळीथ जे आहे ते रात्री भिजवून ठेवले होते आणि छान आता मोड आणून घेतलेत त्याला. आणि आता आपण ह्याला ना 5-6 शिट्या कुकरला लावून घेणार आहोत. एक टोमॅटो चिरून घालणार आहे मी. आणि आता बाकीचं साहित्य बघा. कोथिंबीर घेतली मी, 1.5 चमचा मालवणी मसाला घेतलाय, त्याच्यानंतर आहे ना अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, 2 चमचे तेल घेतले आणि बघा कुळीथ मी छान शिजवून घेतलेत आताच. आणि एक टोमॅटो देखील त्याच्यामध्ये ॲड केला होता शिजवताना. आणि ना वाटप वापरणार आहोत. हे वाटप कसं बनवलं हे मी चना मसाल्याच्या माझ्या रेसिपीमध्ये डिटेल दाखवले होते, तर नक्की ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर नक्की ती व्हिडिओ पहा डिटेलमध्ये. ते वाटप बेसिकली ना कांदा, आलं, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट आहे. छान परतून घेऊन पेस्ट केले आपण. आता मी ना थोडेसे कुळीथ जे आपण शिजवलेत ना ते मिक्सरला वाटून घेणार आहे छान बारीक, आणि आपण ते ॲड करणार आहे रस्सा बनवताना. तर आता ना मी टोपामध्ये तेल घेतलंय. तेल गरम नाही आहे जास्त, तर मी आत्ताच त्याच्यामध्ये ना हिंग ॲड केलाय आणि हळद आणि मसालेही आपण ॲड करणार आहे, जेणेकरून तेल आता गरम नाही आहे ना तर आपले जे मसाले आहेत ते करपणार नाही आणि छान परतून येतील म्हणून. बघा 1 चमचा मसाला ॲड करते मी इथे. फक्त आपण 1.5 चमचा घेतलाय मसाला. छान तेलात फक्त 1 मिनिटच आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि लगेच आपण ह्याच्यामध्ये ना वाटप ॲड करणार आहोत. छान मिक्स करून घेऊ. पुन्हा सांगते, हे वाटप कांदा, आलं, लसूण आपण छान परतून घेतले आणि छान परतल्यानंतर खोबरं ॲड करून तेही परतून घेतले आणि मग थंड झाल्यावर कोथिंबीर टाकून आपण हे वाटून घेतलेलं आहे. तेच वाटप आहे हे. छान मिक्स करायचे. मसाले आणि वाटप एकजीव झाले पाहिजे. आता आपला उरलेला अर्धा चमचा मी ॲड केलाय ह्याच्यामध्ये आणि पुन्हा ना छान मिक्स करून घेऊ आपण. आता झाकण लावून ठेवूया जेणेकरून आपला मसाला छान शिजेल. बघा 2-3 मिनिटं मी झाकण लावून ठेवलं होतं. बघा आपला मसाला तयार झालाय. छान तरी सुटले त्याच्यावरती, कोरमा आलाय छान. आता मी गरम मसाला जो घेतलाय ना तो ॲड करते आणि पुन्हा छान गोड मिक्स देणार आहे आपण त्याला. मस्त कलर आलाय बघा. आता या स्टेजला तर आपला मसाला वगैरे व्यवस्थित रेडी आहे, तर आपण आता जे शिजवलेले आहेत ना कुळीथ ते ॲड करूया. बघा थोडी कन्सिस्टन्सी पातळच वाटत असेल तुम्हाला, पण आता आपण ना याच्यामध्ये आपण जे कुळीथ घेतले तर मिक्सरला वाटून थोडेसे ते ॲड करूया. त्यांनी थोडे थिकनेस तर येणारच आहे आपल्या आमटीला, पण त्याच्याच बरोबरीने खूप छान चव येते आपण कुळीथ वाटून घेतल्यावरती. तर ही स्टेप नक्की करा. जेव्हाही तुम्ही कुळथाची आमटी कराल ना तर थोडे शिजवलेले कुळीथ त्यांना मिक्सरला छान वाटून घ्या आणि ते ॲड करा. अप्रतिम आपली आमटी होते. आणि आता मी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून छान उकळी येऊ दिली आहे आणि त्याच्यामध्ये ना कोथिंबीर ॲड केले. साधारण फक्त 1 ते 2 मिनिटं आपण पुन्हा आता ह्याला छान उकळी येऊ देणार आहे आणि मी गॅस बंद करून सर्विंगची तयारी करून घेते. आपली झणझणीत चमचमीत आमटी रेडी होते मस्त कलर सहित. बघा आपली गरमागरम आमटी तयार आहे कुळथाची. तर या सगळ्यांनी खायला आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग गाईज. बाय बाय, टेक केअर. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की